औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. भाजपकडून पोंभुर्ले जिल्हा परिषद सदस्या अनुराधा नारकर यांची महिला व बालकल्याण सभापतीपदी निवड झाली. महिलांच्या विकासासाठी आणि सुरक्षेसाठी आपण भविष्यात प्रयत्न करणार असल्याचा शब्द त्यांनी कोकणसात लाईव्हशी बोलताना दिला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिला बाल कल्याण विकास समाज सभापतीपदी अनुराधा नारकर यांची निवड करण्यात आली. देवगडमध्ये हा बहुमान मिळाला आहे. एकंदरीत मॅडम नमस्कार, तुमची महिला कल्याण समिती निवड झाली. एकंदरीत काय सांगाल प्रथमतः निवडीबद्दल? नमस्कार. सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानेन. आपल्या सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्ह्याचे निलेश राणे साहेब, या सर्वांचे आणि मंडळातील सर्व भाजप कार्यकर्त्यांचे, महायुती कार्यकर्त्यांचे मी सर्वांचे आभार मानेन की त्यांच्या प्रयत्नातून हे यश मिळालेलं आहे. आणि आमचे मंडळाध्यक्ष नारकर साहेब यांच्या प्रयत्नातून हे यश मिळाले. त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आधी आभार मानेन. आणि एका नवीन सदस्याला त्यांनी जी एक एवढी मोठी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आपल्या माध्यमातून आभार मानते. मोठी जबाबदारी आपल्याकडे आहे आणि देवगड मतदारसंघाला ही जबाबदारी मिळाली. एकंदरीत त्याबद्दल काय सांगाल? खरे कौतुकास्पद आहे की देवगड तालुक्याला ही जबाबदारी मिळाली. तसा डोंगराळ भाग आहे आपल्या जिल्ह्यातील. त्यामुळे ह्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व मान्यवरांचे मी या माध्यमातून आपले आभार मानते. आणि एक विकासाची संधी मला मिळाली आहे, त्याचं मी विकासाची संधी जी मिळालेली आहे त्याचं मी सोनं करेन असं मी आपल्या माध्यमातून ग्वाही देते. महिला कल्याण समिती सभापती निवड झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मोठ्या संख्येने महिला आहेत आपल्याकडे, कशा पद्धतीने पाहता याच्या? आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांचं जर कार्य पाहाल तर अतिशय चांगलं आणि उत्तम चाललेलं आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून किंवा 50% महिला आरक्षणाच्या माध्यमातून महिला पुढे येत आहेत. ग्रामीण भागातील महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होत आहे. त्यामुळे आत्ता माझ्याकडे मोठी जबाबदारी आहे की ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम करून शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम करायचं आहे आणि ते करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. महिलांच्या सुरक्षिततेबाबत काही उपाययोजना किंवा नवीन काही नियोजन काही असेल का आपल्या त्या निवड झाल्याबद्दल? महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आता वेगवेगळे कायदे कडक केलेले आहेत. त्या माध्यमातून जर एखादी तक्रार वगैरे जर आली असेल तर त्याची योग्य निवारण करण्यात येईल आणि योग्य त्या पद्धतीने त्याला न्याय देण्यात येईल. निश्चितच एक पूर्ण आता देवगडची जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही होता, आता पूर्ण जिल्ह्यामध्ये महिला कल्याण समितीमधून निवड आहे. एकंदरीत कशा पद्धतीने पाहता जिल्ह्याच्या महिलांच्या प्रश्नांसंदर्भात? जिल्ह्यातील महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते महिला व शासनाने वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, त्यांचा सर्वप्रथम सर्वांपर्यंत पोचवणं आवश्यक आहे. ते पोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज निवड झाल्यानंतर स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष यांनी आपल्याला या खुर्चीवर विराजमान केलेलं आहे. भाजपकडून ही मोठी संधी आपल्याला मिळालेली आहे. प्रत्येकजण आपल्याला शुभेच्छा देत आहे, शुभेच्छेचा वर्षा होतो. काय सांगा? खरं तर सर्वांचे मी धन्यवाद देऊ इच्छिते की जिल्ह्यातील 50 सदस्यांपैकी माझी निवड झालेली आहे त्याबद्दल खरंच खूप आनंदही होत आहे
आणि त्याबद्दल थोडीशी जबाबदारी वाटत आहे, पण त्या सर्वांच्या सहकार्याने ही जबाबदारी मी नक्की पार पाडेन अशी मी आपल्याला ग्वाही देते. कुटुंबातून देखील मोठी मदत या तुमच्या जडणघडणीमध्ये मिळालेली आहे, त्यांचं सहकार्य आहे, कार्यकर्त्यांना देखील सहकार्य आहे. कसं बघता त्याकडे? नक्कीच, कारण माझे यजमान जे आहेत तर ते गेली 25 वर्ष भाजपसाठी कार्य करत आहे. राणे समर्थकडून ते काम करत आहे, त्या कामाचंच हे आज फळ आहे. आणि देवगड तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतलेली आहे त्यांचंच हे फळ आहे. निश्चितच. धन्यवाद मॅडम. मॅडमने सांगितलेलं आहे सर्व कार्यकर्त्यांनी जे मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे आणि आपण महिलांना सक्षमीकरण आणि सुरक्षेसाठी भर देऊ असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल दहिभावकरसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, सिंधुदुर्ग नगरी.